नमस्कार. माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही जर फर्स्ट टाईम असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला शेळी पालनामधले आपल्याला चांगल्या प्रकारे कंटेंट देता येतील. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मी या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलवर शेळ्यांच्या विषयी आपल्याला वेगवेगळे टॉपिक घेऊन मार्गदर्शन करत असतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, हा आता आपला ऑक्टोबर महिना चालू आहे. तर आपल्या दर महिन्याला मी शेळ्यांच्या म्हणजे वर्षभराच्या वेळापत्रकासंदर्भात मॅनेजमेंट व्यवस्थापन कसं करायचं या संदर्भातला एक व्हिडिओ दर महिन्याला येतो. तर ह्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबर आहे मित्रांनो. तर ऑक्टोबर महिन्यात शेळ्यांची आपल्याला शेडवर कोणत्या प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे किंवा कोणते असे वेळापत्रक नियोजन करायचं आहे जेणेकरून आपल्याला शेळी फार्ममध्ये जास्तीत जास्त प्रोडक्शन घेऊन आपल्याला प्रॉफिट कमवता येईल. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हणजे आता पावसाळा आपला संपत आलेला म्हणजे संपलेला आहे आणि आता आपल्याला शेडवर जे नियोजन करायचं आहे त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला थोडंसं परजीवी जे असतात म्हणजे शेळीच्या अंगावर जे गोचीड, उवा किंवा पिसवा, तर ते आपण एकदा सर्व शेळ्यांच्यावरनी सर्वांचे म्हणजे तपासून ऑब्झर्वेशन करायचं की कुणाला काही आहे का परजीवी याचा प्रादुर्भाव, आणि आवश्यकता वाटलीच तर मित्रांनो त्याच्यावर आपल्याला उपचार करायचे आहेत. तर प्रथम जे आपल्याला व्यवस्थापनामधला पहिला जो फॅक्टर आहे तो म्हणजे की परजीवीचं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे. प्रत्येक शेळीला ऑब्झर्वेशन करून काही गोचीड, वा पिसवा किंवा काही इतर काही म्हणजे शेळीला काही बाधा झाली काय, तर हे सर्व गोष्टी तपासून आवश्यकतेनुसार आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करायची आहे. दुसरं मित्रांनो म्हटलेलं आहे की आपण शेळ्यांच्या खुराविषयी मी बोलतोय. तर मित्रांनो, शेळ्यांचे जर खूर पण चेक करायचे. कुठल्या शेळीचे खूर वाढलेले असतील तर त्यांनाही लेवल करायची, खूर कापून व्यवस्थित त्यांना उभा राहता येईल. आणि काही जखम वगैरे असेल तर त्याचा उपचार केला पाहिजे. तर मित्रांनो, खुराकडे पण लक्ष दिलं पाहिजे. शेळ्यांचे खूर जे आहेत म्हणजे परजीवी आणि खूर हे जास्त करून आपल्याला कॉन्सन्ट्रेशन किंवा आपण मॉनिटर किंवा लक्ष दिलं पाहिजे आणि गरज भासल्यास आपल्याला त्याच्यावर उपचार केले पाहिजेत. आणि मित्रांनो, कसं आहे, आपल्याला मी मागे सांगितल्याप्रमाणे शेळ्यांच्या नोंदी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. शेळी पालनामध्ये आपल्याला जर व्यवस्थित व्यवस्थापन करायचं असेल किंवा आर्थिक फायदा घ्यायचा असेल तर प्रत्येक शेळ्यांच्या नोंद ठेवणं गरजेचं आहे. तर नोंद वही आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. सर्व शेळ्यांच्या नोंदी ज्या असतात त्या नोंदी सर्व आपल्याला वहीमध्ये अपडेट करून घ्यायच्या आहेत आणि त्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे आपल्याला त्याच्यानुसार आपल्याला नोंदीनुसार आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो काय होतं की आपल्याला जे रब्बी पीक असतात आपल्याकडे, जे रब्बी मोसममधले आपले जे असतात त्या आपल्याला आता रब्बी मोसममध्ये आपल्याला काही चारा पिकाची लागवड करायची असेल तर आपण करू शकतो. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला जर आपण खरीप म्हणजे खरीप आपल्याकडे जर मध्ये आपण हे केले असेल, खरीप हंगामामध्ये आपण जर चारा पिकाची लागवड केली असेल तर ते आपल्याला आता कट करण्याची आपल्याला म्हणजे पाहून आपण ते कट करू शकतो. म्हणजे चारा पिकासंदर्भात बोलतो. ह्या महिन्यात ज्या शेळी पालकांनी शेळींचं चारा पिकाचं नियोजन केलं असेल तर आपल्याकडे हंगामही दोन आहेत, एक खरीप हंगाम आहे आणि रब्बी हंगाम आहे. तर सध्या आपल्याला रब्बी हंगामामध्ये आपल्याला काही पुढचे काही चारा पिकं असतील तर त्याची लागवड करायची आहे. आणि खरीप हंगामामध्ये जी वाढलेली पिकं आहेत, जी चारा पिके आपल्याला कट करण्यासाठी आलेत तर ते पाहून आपण कट करणे. आणि मित्रांनो, कसं होत आहे की
ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला शेळ्यांचं पासून बोकड जो आहे आपला ब्रीडिंग बोकड फिडिंगचा, तो आपल्याला शेळ्यांपासून म्हणजे माज ओळखणारा बोकड जो असतो आपल्याला, तो आपल्याला थोडा दूर ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या शेळीच्या पासून आपल्याला तो दूर ठेवायचा आहे. आणि अ, जे जसं सांगितलं आपण की जंत निर्मूलन पण बघायचं आणि जंत निर्मूलन पण करायचं. म्हणजे नोंदी आपण अपडेट करतो, तर योग्य नोंदी तपासून जंत निर्मूलन करायचं असेल काही करडांचं, तर आपण जंत निर्मूलन करावे. म्हणजे जंत निर्मूलनमध्ये आपण जसं म्हणलेलं आहे की शेळीच्या वेगवेगळ्या प्राथमिक अवस्था असतात. काही शेळ्या गाभण असतात, काही शेळ्या भाकड असतात, काही करडे असतात किंवा काही व्यालेले शेळे असतात. तर या सर्व ह्यांचं तपासून आवश्यकतेनुसार आपण जंत निर्मूलन केलं पाहिजे आणि ते आपण या महिन्यात करू शकतो. तर आणि आपल्याला जर लाळ्या खुरकतची लस असेल तर ती पण आपण अ, लावून घेऊ शकतो. हे आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला नोंदी म्हणजे शेळ्यांच्या नोंदवही तपासूनच आपण पुढचे ॲक्शन घ्यायचे आहेत. म्हणजे ऑक्टोबर महिना आपल्याला एक मी 5-6 पॉइंट सांगितले. पहिलं म्हणजे आपल्याला परजीवीचा अटॅक आहे का हे तपासावं आहे. म्हणजे परजीवी म्हणजे आपल्याला गोचीड, पिसवा किंवा अन्य काही आहे का? तर ते त्यांचं निर्मूलन करायचं आहे. त्याच्यानंतर खूर कापून घ्यायचे आहेत. वाढलेल्या ज्या शेळ्यांचे खूर आहेत ते कापले पाहिजेत आणि नोंदी ठेवल्या पाहिजेत. सर्व शेळ्यांच्या नोंदी अपडेट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्या शेळीच्या पासून आपल्याला बोकड पैदाशीचा बोकड वेगळा ठेवायचा आहे. आणि खरीप आणि रब्बी असे आपले हंगाम आहेत. तर आपल्याकडे खरीप हंगामातले आपले चारा जर काढायला आलं, कापायला आला असेल किंवा कटिंगला आला असेल, तर आपण ते करू शकतो. आणि रब्बी हंगामातल्या काही गोष्टी आपल्याला चारा पिकाची आपण पेरणी सुद्धा करू शकतो. आणि आपल्याला लाळ्या खुरकतची लस पण आपण टोचू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो ऑक्टोबर महिना हा, यामध्ये मी एक 7-8 पॉईंट तुम्हाला डिस्कस केलेत. तर ते आपण शेळ्यांच्या व्यवस्थापनामध्ये लक्ष म्हणजे ठेवून आपण ते आपण शे आपल्या शेळी फार्ममध्ये वेळापत्रक आपण हे अंमलात आणलं पाहिजे. आणि कसं असतं मित्रांनो की व्यवस्थापनामध्ये शेळी पालनामध्ये यश असेल यायचं असेल तर आपल्याला शेळ्यांच्या गोठ्याचं दैनंदिन आणि वार्षिक असं आपण धरू. तर त्याप्रमाणे आपण एक वेळापत्रक करून त्याप्रमाणे जर वाटचाल केली तर आपल्याला शेळीपालन खूप सोपं जातं आणि आपल्याला चांगल्या गोष्टी अवगत समजतात आणि काय केलं पाहिजे, काय करू नये. आणि त्याच्यामुळे जर आपण हे अशा पद्धतीने जर दैनंदिन किंवा वार्षिक वेळापत्रक जर आपण शेळी फार्मवर राबवलं तर आपल्याला निश्चित मित्रांनो यश मिळतं. म्हणजे सर्व गोष्टी आपल्याला शेळीला पूरक बनतात आणि आपल्यालाही मॅनेजमेंट सोपं पडतं की ह्या ॲक्टिव्हिटी ह्या महिन्यात केल्या पाहिजे. म्हणजे प्लॅनिंग करून आपण सर्व गोष्टी शेळी फार्ममध्ये आपण राबवू शकतो. आणि मित्रांनो कसं आहे, शेळी पालनामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर मित्रांनो या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि कसं असतं मित्रांनो की वेगवेगळे आपण नियोजन करतो, चारा नियोजन, आहार नियोजन किंवा वजनवाढीकडे नोंदवही, या गोष्टी, लसीकरण, या किंवा शेळ्यांचा विमा काढणे. तर ह्या गोष्टी मित्रांनो ह्या आपल्याला शेळी फार्मवर व्यवस्थापनासाठी चांगल्या पॉईंट्स आहेत आणि आपण त्या व्यवस्थित स्वतः फार्मवर लक्ष ठेवून केलं पाहिजेत. आणि शेळ्यांना काही ज्या शेळ्या प्रोडक्शनसाठी चांगल्या आहेत त्या पद्धतीने त्यास ठेवून नोंदवहीमध्ये व्यवस्थित त्यांच्या नोंदी ठेवणं गरजेचं आहे. आणि जसं मी म्हटलं तुम्हाला ह्या महिन्यात लसीकरण, जंत निर्मूलन किंवा नोंदवही किंवा पैदाशीचं बोकडं बाजूला ठेवणे, हे सर्व गोष्टी आणि स्वतः फार्मवर लक्ष ठेवणे. तर या गोष्टी मित्रांनो या या महिन्यात तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही या गोष्टी व्यवस्थित जरा वेळेत अंमलात आणला तर निश्चित तुम्हाला मित्रांनो माझ्या म्हणजे मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही निश्चित शेळी पालनामध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने
मी तुम्हाला ही छोटीशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. मी समजतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर माझी मनापासून मित्रांनो रिक्वेस्ट आहे नवीन शेळी पालकांना की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन शेळी पालकांना किंवा मित्रांना जे शेळी पालनामध्ये येणार आहेत त्यांना माझ्या चॅनलची माहिती द्या. आणि इथून पुढचे माझे सर्व व्हिडिओ हे येतच राहतील. तर तुमच्या प्रतिसादाची मला आवश्यकता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.